Hello, I welcome you all. My name is Raj Barge. I am co-founder director of Raj Computer Education. आता मला तुम्हाला काय सांगायचं बघा इकडे आउटलुक सांगायचं. मी इथं आलो OUT आउटलुक असं सांगितलं. आता माझ्याकडे आउटलुक 13 आहे. मी याला क्लिक केलं. हे मोठे मोठे बिझनेसमॅन वापरतात म्हणजे मी वापरतो. क्लिअर? फाईन. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आत्ता मला काम काय आहे मला 6 वाजता मीटिंग आहे. मग मी काय करणार इथं बरेचसे ऑप्शन्स आहेत. इथं आहे मेल, इथं आहे कॅलेंडर, इथं आहे पीपल्स, इथं आहे टास्क. मी पहिल्यांदा जाणार कॅलेंडरमध्ये मला मीटिंग आहे मी इथं क्लिक केलं. मी सांगितलं मीटिंगला तारीख कोणती आज 6. डबल क्लिक केलं. डबल क्लिक केल्यानंतर काय केलं इकडं थोडं थांबलो. आता मी सांगितलं CLIENT क्लायंट मीटिंग फॉर फेसबुक इश्यूबद्दल आलं. मी सांगितलं प्लीज चेक. इथं आलो खाली. आता इथं आल्यानंतर काय केलं मी याला क्लोज केलं. याला क्लोज केलं. तो म्हणतो टायमिंग काय मी म्हटलं तारीख ही आहे टायमिंग. तो म्हटलं एव्हरी डे नाही बाबा. मी सांगितलं संध्याकाळी आहे. संध्याकाळी म्हणजे नीट बघायला लागतं. संध्याकाळी म्हणजे आपलं हे नीट यायला लागतं. 20 म्हणजे किती वाजले 8 वाजले ना. 19 म्हणजे 7 वाजले. हां 7 वाजता आहे. 7 ते आपल्या आपल्या मनाने हाफ आवर देतं. तर माझं 7 ते 7:30 अर्धा तासाच मीटिंग होऊन जाईल. मी क्लोज केलं. मला मीटिंग झाली. कधी कधी मीटिंग्स कधी पर्सनल असतात. मला समजा फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे. मुलीच्या ॲडमिशनला जायचं आहे. तुझं ॲडमिशन झालं का? गुड. मग असं होतं ठीक आहे. मग आपण परत आता समजा सकाळी 10 वाजता ॲडमिशनला जायचं असं मुलीचं तर कसं करणार ADMISSI ॲडमिशन सकाळी 10 वाजता परत हे काढलं. रोज नाही पाहिजे सकाळी 10 वाजता 10:30ला गेलो 11पर्यंत नाही. ॲडमिशनना फार बोर काम असतं रे. चांगले 2-4 तास लागतात. 3 आवर्स झाले. बरोबर. मी काय सांगितलं AD ॲडमिशन फॉर मेडिकल ॲडमिशन घेतलं. आता हे फॅमिलीचं आहे तर मी याच्यामध्ये जाऊन कलर चेंज करू शकतो. माझं पर्सनल आहे मी असं लिहू शकतो. याच्यामध्ये आपण आपल्याला पाहिजे तो कलर ठरवू शकतो कॅटेगरीप्रमाणे. त्याला नाव पण देऊ शकतो. मी ह्याला देऊ शकतो फॅमिली. बरोबर आहे. ओके. कधी कधी ह्याच्यातनं आवाज येतो. बरोबर. आणि मी परत ह्याला क्लोज केलं की माझं तिकडे येईल ना ते अपॉइंटमेंटमध्ये. हे बघा माझे सगळ्या पर्सनल अपॉइंटमेंट येतात. पण बिझनेसमॅन लोक अख्ख्या आठवड्याचं कॅलेंडर बघत नाही. आणि ते असं तुम्हाला मेसेज देतं मध्ये छानसं आणि आवाज येतो डांग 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 डांग. बरोबर आहे. फाईन. मी इकडे आलो. बिझनेसमॅन लोक अख्खा आठवड्याचं बघत नाही. मी स्वतः नाही बघत. मी जे कॅलेंडर बघतो मी टुडे अरे नाही हे नाही. मी जे कॅलेंडर बघतो त्याच्या व्ह्यूमध्ये जातो आणि व्ह्यूमध्ये सांगतो हे वीकली बघतो. वर्क वीक एक असतं आणि एक असतं वीक. मी भारतीय माणूस आहे तर आपल्याकडे सोमवार ते रविवार दिवसभर काम करत असतात. इंग्लिश लोकांचं बरं आहे. इंग्लिश लोक फक्त मंडे टू फ्रायडेज काम करतात. सॅटर्डे संडे एन्जॉय करतात. मग त्यांच्यासाठी वेगळं कॅलेंडर आहे. वर्क वीक म्हणजे फक्त कामाचा दिवस मंडे ट्यूजडे वेनेसडे. आपल्या मनाने काम इथे येतात. मला उद्याचं काय अपॉइंटमेंट असेल समजा उद्या चहा प्यायला जायचं आहे मैत्रिणीबरोबर. मी ते क्लिक केलं. डबल क्लिक केलं आणि तिकडे सांगितलं ठीक आहे टी टाईम. इकडे आलो. त्याचा कलर बदलला बिकॉज दिस इज बिझी आहे का नाही. इट्स वर्किंग एल्सवेअर असं सांगू शकतो. वर्किंग एल्सवेअर असं सांगितलं आणि सांगितलं टी. क्लोज केलं तर तिकडे तुम्हाला दिसेल त्याचा रंग बदलला असेल. तिकडे बघा टी असं आलं. तुम्हाला समजलं. सगळे मोठे मोठे बिझनेसमॅनला जर तुम्ही विचारलं की सर मी तुम्हाला भेटायला येऊ का तर तो समोर काय म्हणतो नाही. बरोबर आहे. तुम्हाला पण तुम्ही मला मध्ये आता विचारलं तर मला मी सांगतो की आत्ता नको 7:30ला आहे का. माझ्या काहीतरी मीटिंग असतात माझ्या काहीतरी प्रायोरिटी असतात. तुम्ही मध्येच घुसू शकत नाही. पण तुमचं मुलांचं सगळ्यात चांगलं असतं. तुम्हाला काही प्रायोरिटीज नसतात. बरोबर आहे. तुम्हाला फक्त पुढे दिवस घालवायचं असतं. दॅट इज गुड थिंग. आय लव्ह दॅट. बरोबर आहे. बरं आता हे झाल्यानंतर मी सांगणार मला समजा एखादा व्यक्ती आहे त्याची माहिती स्टोअर करायचं आहे फोटो स्टोअर करायचा आहे. तर माझ्याकडं पीपलमध्ये आल्यानंतर मी एक महत्त्वाचा व्यक्ती माझ्या आयुष्यात शोधला आणि त्याला सांगितलं ॲड कनेक्ट टू सोशल नेटवर्क नको. इथे आलो. इथं ॲड म्हणून काय ऑप्शन आहे का इथं ॲड नाही. इथं आल्यानंतर कुठे डबल क्लिक करता येते का नाही. आलं. डबल क्लिक केलं. मी नाव सांगितलं फुल नेम AISHWARY ऐश्वर्या बर्गे. कुठल्या कंपनीमध्ये आपल्या कामाला ती आहे राज कम्प्युटर्समध्ये कामाला आहे. तिचं काम काय आहे ती आहे सॉफ्टवेअर डेव्हलपर DEVLOPER डेव्हलपर.
ईमेल आय डी असेल तर काही डिस्प्ले करायचं काय नाव असेल तर काही बिझनेसचा फोन नंबर असेल तर 9822012112 असा मोबाईल नंबर तिचा. मग फोटो मला आठवत नाही तिचा चेहरा कसा आहे, मी फोटोमध्ये आलो इथं, एक छानसा फोटो घेतला आणि टाकून दिला. बघा तिचा फोटो पण आला इथं. बघा आपल्या पण तिचं कार्ड बनतंय बरोबर. तिच्यावर काही स्पेशल नोट लिहायचं तर मी लिहू शकतो इथं. ठीक आहे. शी लाईक्स LIKES लाईक्स चपाती चपाती अँड रोटी बरोबर आहे. फाईन. असं लिहितात का? असं लिहू शकता तुम्ही. मी इथं शक्यतो माझ्या कस्टमरचं हे नाही लिहित चपाती आणि रोटी माझ्या कस्टमरला आवडतं. मी हे लिहितो की बाबा त्यांच्याकडे कोणत्या नंबरची बस जाते, त्यांचा गुगल मॅपचा ॲड्रेस काय आहे, हे बस का जाते सांगतो. समजा मला कोणाला भाडं सांगतो 36 नंबरनी पकड, मग पुढे काय 120 पकड, म्हणजे स्वस्तात जाशील असं मला सांगता येतं. किंवा गुगल मॅपचं लोकेशन मी तिकडे सेव्ह करून ठेवतो. माझ्या बऱ्याच कस्टमरला मी तसं करतो. क्लिअर. फाईन. आता हे सगळं टाकलं इथं. तुम्हाला पाहिजे तर याला कलर देऊ शकता, तुम्हाला पाहिजे तर पुढची माहिती लिहू शकता बरोबर आहे. पण हे जर तुमचं झालं असेल तर तुम्ही ह्याला सेव्ह आणि क्लोज करू शकता. इथं बघा माझ्याकडे ती रेकॉर्ड आलेलं आहे. मग मला असं वाटलं समजा ह्यांना मेल पाठवायचं तर त्यांचा ईमेल आय डी आहे का, यांचा ईमेल आय डी आहे का, इथं आलो इथं ईमेल आय डी आहे का, बड्डे, काही लोकांना बड्डे आठवतो आणि हे बड्डेच्या पहिलं रिमाइंडर करून देतं. नोट्समध्ये गेले की चपाती भाकरी तर आपल्याकडेसाठी आहेच. इथं तुम्ही बाकीचे कॉन्टॅक्ट डिटेल्स टाकू शकता इथे ईमेलचे आणि क्लोज केलं. मी जर ईमेल लिहायचा विचार केला, इकडे बघा मी ईमेलमध्ये आलो, इकडं ईमेलला क्लिक केलं तर तुम्हाला सांगतो का तुमच्या 2 अपॉइंटमेंट आहेत आज टुडे, उद्या तुमच्या फ्रायडेची ही अपॉइंटमेंट आहे. तुमचं एक मेल जायचं पडलेलं आहे. मी म्हटलं अजून एक पाठवा. कसं पाठवणार. मी आता इथं ईमेलमध्ये आलो, इथं सेंड आयटममध्ये सगळे गेलेले मेल असतात, आलेले मेल सगळे इनबॉक्समध्ये असतात. हे तुम्हाला मेल मला वाटतं बऱ्यापैकी माहीत आहे. मग काय करायचं, इथं न्यू मेलमध्ये क्लिक करायचं आणि तुम्हाला मेल पाठवायचं आहे. मी कोणाला पाठवणार, मला जर नाव शोधायचं असेल तर मी इथं टू म्हणतो आणि इकडे त्या माणसाचं नाव शोधतो. मी काय सांगतो, इकडे नाव येत नाही रे, ऐश्वर्या म्हटलं तरी येत नाही आहे. तो म्हणतो कॉन्टॅक्ट बुकमधनं घ्यायचं का, म्हटलं ॲड्रेस बुकमधनं घे, कॉन्टॅक्ट बुकमधनं घे, नाही येते, मोर कॉलम येत नाही आहे. ठीक आहे. 2. बरं आता मी इथं लिहितो AISH. त्या ऐश्वर्याला पण ईमेल आय डी टाकलं नाही ना, त्यामुळे त्याला प्रॉब्लेम येते. आलं असतं नाही तर AISHWARY ऐश्वर्या@gmail.com. सब्जेक्ट सांगितलं. ठीक आहे. प्लीज COMPLET कंप्लीट PROJECT प्रोजेक्ट. थँक्स. इथं आलो, सेंटमध्ये आलो, ॲड अकाउंट म्हटलं. माझ्याकडे इथे ॲड अकाउंटमध्ये आलो आणि मला असं वाटलं ईमेल करायचं तर करू शकतो, पण मी इथं मॅन्युअली सेटिंग करून इथं कॅन्सल करून इग्नोर करून टाकतो. माझा मेल इकडे जाऊन पडतो, कुठे जाऊन, आउटबॉक्समध्ये जाऊन पडतो. आणि जेव्हा तुम्ही इंटरनेटला कनेक्ट होता तेव्हा तो मेल निघून जातो. समजलं. मी तुम्हाला काही बेसिक गोष्टी सांगितलेल्या आहेत, तुम्हाला ह्या प्लीज प्रॅक्टिस करायच्यात.